तुमच्या बाळाच्या छातीत घरघर असा आवाज येतोय का? त्याला दूध ओढताना श्वास घ्यायला त्रास होतोय का? म्हणजेच आपल्या बाळाला कफ झाला आहे. कफामुळे बाळाला दूध ओढताना गुदमरल्याप्रमाणे होते व त्याचे पोट व्यवस्थित भरत नाही. त्यामुळे ते चिडचिड करते. भुकेमुळे त्याला झोपही व्यवस्थित लागत नाही. तर बाळाचे हेच त्रास आपण घरगुती उपायाने बरे करणार आहोत व बाळाला कफ होण्याची कारणेही पाहू. त्याचबरोबर त्याला कफ होऊ नये म्हणून काय करावे हेही पाहू. यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर पाहू काही टिप्स आणि ट्रिक्स. नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या बाळाला कफ कसा होतो हे पाहू. जर बाळ अंगावर पीत असेल त्यांच्यासाठी काय कारणे असू शकतात हे पाहू. आईने आपल्या खाण्यापिण्यावर लक्ष देणे गरजेचे असते. आईने जर थंड अन्न किंवा थंड गोष्टी खाल्ल्या तर बाळाला सर्दी होऊन कफ तयार होऊ शकतो. वातावरणात गारवा असेल तर व आई गार पाण्यात काम करत असेल तर, पायात चप्पल न घालता वावरत असेल तर, गार पाणी पीत असेल तर तेव्हाही बाळाला कफ होऊ शकतो. बाळाला कानटोपे गरम कपडे न घातल्यासही त्याला सर्दी होऊन कफ जमा होऊ शकतो. म्हणजेच बाळ जेव्हा अंगावर दूध पीत असते तेव्हा आईच्या शरीरातील थंडी म्हणजेच गारवा तो दुधातून ओढून घेतो. त्याचमुळे डिलिव्हरी झालेल्या बाईला गरम गरम अन्न खाऊ घालत असतात. त्याचप्रमाणे बाळ जर 6 महिन्याचे वरचे असेल तर त्याने गार पाणी किंवा थंड पदार्थ खाल्ल्यास त्याला सर्दी होऊन कफ बनू शकतो. त्याचप्रमाणे ते पाण्यात बराच वेळ खेळत असल्यास, पावसात भिजल्यास, वातावरणात गारवा असल्यास व त्याने गरम कपडे न घातल्यास त्याला कफ होऊ शकतो. तर आपण पाहू की यावर आपण घरच्या घरी काय उपाय करू शकतो. सर्वप्रथम जायफळ. जायफळ हे सर्वांच्याच घरात असते. या बाळाच्या छातीतून घरघर असा आवाज येत आहे. त्याच्या छातीत कफ जमा झाला आहे. त्यासाठी जायफळ उगाळून ही पेस्ट गरम करावी व त्याच्या छातीवर सोकम असताना लावावी व त्याला पूर्ण कपडे घालून झोपवावे. त्यामुळे सकाळपर्यंत बाळाचा कफ शिवाटे बाहेर निघून जाऊन त्याची छाती पूर्णपणे मोकळी होईल. दुसरा उपाय असा आहे की मोहरीची पावडर घ्या. जर मोहरीची पावडर नसेल तर मोहरी ठेचा व त्या ठेचलेल्या मोहरीमध्ये मध मिक्स करा. या मिश्रणाचा बाळाला वास द्यायचा आहे. हे बाळाला खाऊ घालायचे नाही तर फक्त मोहरी व मधाच्या मिश्रणाचा बाळाला वास द्यायचा आहे. त्याच्यामुळे बाळाचे नाक मोकळे होऊन त्याला श्वास घेण्यास मदत होते. जर बाळ वरचे दूध पीत असेल किंवा ते 6 महिन्यापेक्षा मोठे असेल त्यांच्यासाठी 1 ग्लास दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये 10-12 दाणे ओव्याचे टाकून ते पाणी व्यवस्थित उकळून घ्यायचे आहे व कोमट असतानाच ते बाळाला थोडे थोडे पाजत राहायचे आहे. त्यामुळे कफ पातळ होऊन नाकावाटे किंवा शिवाटे तो निघून जातो. आता आपण पाहू बाळाला सर्दी कफ होणार नाही यासाठी आपण काय करू शकतो. सर्वप्रथम बाळाला मालिश केल्यानंतर तासाभरानेच अंघोळ घालावी. जमल्यास त्याला मालिश करून कोवळ्या उन्हात म्हणजे सकाळी 7 ते 9च्या आत त्या उन्हामध्ये त्याला ठेवावे. अंघोळ घातल्यानंतर त्याला पूर्ण कपडे घालून झोपवावे. त्यावेळेस पंखा AC लावू नये. त्याला गरम झाली तरी चालेल, त्याचा घाम पुसत राहा पण पंखा लावू नका. आपल्या बाळाला म्हशीऐवजी गाईचे दूध पाजा. दूध तापवताना त्यात 1 वावडिंग घाला. बाळाला गाईचं दूध किंवा पाणी किंवा खिमटी देताना चांदीच्या वाटी चमच्याने पाजा. त्यामुळे बाळाची इम्युनिटी वाढते व त्याला कफ होणार नाही. बाळाची टाळू भरताना ओवा लसूण घालून ते तेल उकळवायचे व सोकमच असताना बाळाच्या टाळूवर ते घालायचे. त्यामुळेही बाळाला उबदारपणा त्याच्या शरीरात बनून राहतो. तर मैत्रिणींनो, आज पुरते एवढेच. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.